प्रशांत. वैयक्तिक पहिला आणि संघाचं दुसरं षटक घेऊन आलाय तो प्रशांत. बॉलिंग मार्कवरती सज्ज, मारा करणारे सचिन साठी. सचिन पाहूया, 12 चेंडू आणि 29 धावा. फुलटॉस टाकलेला चेंडू आणि इथे मात्र झेलवाद होताना तिथे. पहिल्या चेंडूवरती दुसरा धक्का देताना पाहायला मिळाला. आणि आता बॅट्समन आले, त्यांचं नाव संकेत. सचिनच्या जागेवाले संकेत. 11 चेंडू 29 धावा. संकेत सुंदर असा तटवलेला चेंडू, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण. मात्र 1 धावेवर संवाद मानावं लागते. 1 धावेने धावसंख्या होते 7. गडी गमावले ते 2. दुसरं षटक प्रगतीवरती असताना माफक अशी गोलंदाजी पाहायला मिळते प्रशांत याच्याकडून. पेंडकळे या संघाकडून. ओहो, थोडासा निर्धाव जातो. पायाला लागलाय चेंडू, वाईड होऊ शकला असता, मात्र फलंदाजाच्या पायाला चेंडू लागल्यामुळे निर्धाव जातोय. सुंदर गोलंदाजी करताना प्रशांत. ओ हो, हाही चेंडू बॅटची काढा घेऊन विकेट किपर यांच्याकडे जाताना कोणतीही चूक करत नाही विकेट किपर. सुंदर किपिंग करताना यष्टींच्या मागे पाहायला मिळतोय प्रणित. प्रशांत याचा पुढील चेंडू, सुंदर चेंडू होता आणि इथे मात्र झेलबाद होताना दिसतोय. तिसरा धक्का मिळतोय संकेतच्या स्वरूपामध्ये. आणि खरोखरच पेंडकळे या संघाने राजकुमारच्या जागे आलाय तो विनय. प्रशांत सुंदर अशी गोलंदाजी करताना खेळाडू आपल्या गोलंदाजीला प्रोत्साहन देत आहेत. ओ हो, हा चेंडू अप्रतिम चेंडू, निर्धाव जातोय. प्रणित यशीच्या मागे सुंदर अशी कामगिरी बजावताना आणि या ओव्हरला 1च रन दिलाय. 2 विकेट 1 रन. खरोखर अप्रतिम गोलंदाजी म्हणावी लागेल प्रशांत यांच्याकडून.